आमची खूप इच्छा होती की तुम्हाला भेटायचं आणि आम्ही वाटत की आम्हाला महालक्ष्मी मंदिरात किंवा रंकाळ्याला कधीतरी ऍटलीस्ट भेटतील. आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगायची आहे. इकडे मस्त असे फ्रेंच फ्राईज, त्यानंतर मंचुरियन, त्यानंतर पावभाजी. नंतर खरंच आपला इतिहास किती म्हणजे देखणा आणि किती समृद्ध होता याचं उदाहरण आहे. छान वाटलं, मस्त एकदम मस्त. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा, मी कृष्णा, मी श्री, हा चिकू आणि ही माही तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर चला आता सगळे रेडी झालेले आहेत आणि आम्ही निघतोय बाहेर. कोल्हापूर मधले जे काही एक्सप्लोर करण्याजोगं आहे तर ते पण करायचंय. सोबतच यांना थोडंसं इथली कोल्हापुरी झणझणीत अशी टेस्ट पण काही गोष्टी करवायच्यात. सो चलो अभी रेडी हो गए हम सब. आम्ही तयार झालोय आणि आता निघतोय बाहेर जाण्यासाठी. आणि चला हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. बघू बघू कोण खुश आहे. एक पोटग लय खुश आहे कारण की माई दीदी आहे, परत आयुष आहे ना. आयुष माहीला माझे ड्रेस येले आणि माहीच्या मम्माला पण. आम्ही माहीचे साड्या घालत असते गावाकडे गेल्या जाय ना वय. आणि एकदम अप टू डेट वाटायला, म्हणजे तिच्यासाठीच घेतल्यासारखं वाटायला. सगळ्यात जास्त खुश कोण आहे माहिती का आता इथं आल्यास? हा, तुला काय पाहिजे? पनीर. हे पनीर आणि हे पिझ्झा. आता सगळ्यात जास्त डबल चीज पिझ्झा मला सगळ्यात जास्त आवडले. माईचं डबल चीज पिझ्झा माझा हाफ पिझ्झा. श्री तू? बर्गरच नाही तर काय खातोस? होय. हे चॉकलेट सँडविच आणि ते पिझ्झा. इकडे मस्त असे फ्रेंच फ्राईज, त्यानंतर मंचुरियन, त्यानंतर पावभाजी. सगळ्यांनी खावा. चांगले ना ते. कशी आटायची आहे रे श्री अशी? तर मस्त अशी पेट पूजा झालेली आहे आमची. मिळाला पिझ्झा? खुश? डबल चीज पिझ्झा. आणि कसं होतं सर्विस? आवडलं. चला आता निघायचं आपल्याला ह्याला शाहू पॅलेस दाखवायचं आहे ना. सो तिकडे जातोय आपण. सो चला आता तुम्ही पण. श्रीमंत सरकार थोडेसे बिझी आहे. आपण शाहू पॅलेसच्या इथे आणि आता तिकीट काउंटरला हे गेले तिकीट काढण्यासाठी. आपण आता पुढे जाणार आहोत. ती म्हणते की इथं कुठे शाहू पॅलेस आहे. इथं एंट्री गेट आहे, इकडे तिकीट काउंटर आहे आणि स्ट्रेट पुढे गेल्यानंतर आपल्याला शाहू पॅलेस दिसतो. तर कसं काय लुक आहे काय ते मी तर पाहिलं या आधी 2-3 वेळा आई भाऊ सोबत पण आलेली आहे. आता यांच्यासोबत पुन्हा एकदा. तर स्टेट येऊन शक्य झालं तर थोडंफार तिथलं शूट घेईल. तसं त्याला अलाउडच नाही आहे तिथं तसं तर, कारण की कॅमेरा ऑफ ठेवायला सांगतात तिथे. तर बघूया कसं काय होतं. आलोय आम्ही म्युझियमच्या इथे शाहू पॅलेसला. आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगायची आहे. होते का त्यांच्या घरच्यांनी पाठवलं ह्यांना नाही. हा म्हणजे सहल ट्रिप आली होती. मग आम्हाला माझ्या घरच्यांनी मला पाठवलं. हा ट्रिपला. मग ही उगा असं येडे बघत उभा राहिले. आम्ही सगळे गेले आणि आम्ही नाही म्हणून. बघा आता बघायला मिळालं त्यांना. बघितलं म्हणजे लक्षात आलं की आम्ही आलो. कितवीत आलती सी इयत्ता? 7वी. हा मग खूप म्हणजे हे दोघं ऍक्च्युली बॅचमेट आहेत बरं का. आणि 7वी मध्ये महिला इथं ट्रिपला येत आलं होतं आणि ह्यांना आलं नव्हतं. तर आता इच्छा त्यांची कम्प्लीट झाली आहे. तर पाहू शकताय तुम्ही किती सुंदर असं लोकेशन.
मी ऑलरेडी पॅलेस पाहिलाय आणि काही जण आणखी आता आहेत थोडंसं डेप्थ मध्ये पाहत आहेत आणि आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. ताई तुमचं नाव काय? संगीता जाधव. अच्छा, मी माझं एडिटिंग करत बसले होते थोडा वेळ. त्यांनी कसं काय पाहिलं आय डोंट नो आणि आल्या त्या तर त्यांची फॅमिली पण आली. मस्त वाटतं जेव्हा स्वतःहून असं ओळख द्यायला कुणीतरी येतं की येस आय एम वॉचिंग युअर ब्लॉग्स अँड छान असतात वगैरे असं कॉम्प्लिमेंट मिळालं ना मग हुरूप येतो. बरोबर आहे. आणि फॅमिली आहे त्यांची सोबत. हाय. छान वाटलं मस्त एकदम मस्त. अच्छा आणि हे पाहिलं जास्त प्राऊड वाटतं की आजकाल असं म्हणतात की कुठेतरी संस्कृती लोप पावती आहे किंवा मग सुना व्यवस्थित ट्रीट करत नाहीत पण हे असं म्हणजे या कल्याणवरून आहेत आणि सासूबाईंना वगैरे घेऊन फिरतायत. सगळ्या सासू येतात मग तुम्हाला दाखवते ते पाहिलंच भारी वाटतं. अच्छा म्हणजे सगळी फॅमिली चाललंय. माझ्या मोठं सासू आहे ह्या 2 नंबरच्या आहे ह्या सासूचे आहे हो अजून आहे सगळ्या. नाही ते असलं आरती सासू हो नगरगड या नगरवरून आलेले आणि ड्रेस कोड पण सेम केलं जातोय आम्ही. खरं तर अलाउड नाहीये मध्ये शूटिंग त्यामुळे आता बाहेरचा व्ह्यू तुम्ही पाहून घेऊ शकता आणि आत गेल्यानंतर काही शूटिंग घेता येणार नाही. पुढे नेतो आणि त्यानंतर हा ब्लॉग कंटिन्यू. शाहू पॅलेस बघितला जवळपास 5-5वी वेळ असेल मला वाटतं. श्रीमल सरकारांचं किती वेळा तरी झालं शाहू पॅलेस बघायचं. दरवेळी गावाकडनं कोण आलं की हे येतात आणि प्रत्येक वेळी आज जाऊन बघतात. आता त्यांना मी खूप सारे क्वेश्चन विचारणार आहे की काय काय आहे कसं कसं म्हणजे नाही का. त्यांनी खरंच किती छान ऑब्झर्व केलं ते बघूया. म्हणजे कसं ऑब्झर्वेशन पण महत्वाचं आहे. माहिती तुला काय आवडलं त्यातलं सांग. मला तिथला राज दरबार आवडला. किती शाही आहे ना मोठा एकदम. माहिती तुला? मला तर सगळं असं डोळ्यात असं भरून आणलंय एवढं छान आहे. जबरदस्त आहे म्हणजे नाही का आपल्याला टीचर शिकवत असतात ना तर ते फिलिंग कुठेतरी तिथे गेलं. पुढच्या पिढीला असं म्हणजे आपण ही दाखवू शकतो त्यामुळे ते म्हणजे आपला इतिहास किती सुंदर होता किंवा किती वैभवशाली होता याचं एक मूर्तिमंत उदाहरणच आहे शाहू पॅलेस. आणि खूप सुंदर लोकेशन आहे. तिथनं जावं असं वाटतच नाही. कुठेही थांबा तुम्ही बघा आणि रश चालूच आहे. शाहू पॅलेस नाही बघितलं असं होईल का? मग काहीतरी चुकलं तुमचं असं. हा तर चाललंय फोटो सेशन हे ते. चला थोडस इथं गार्डन मध्ये पोरांना खेळवतात आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करू. आता या दोघांना विचारू चिकूला आणि श्रीला काय आवडलं ते. शाहू पॅलेस मधलं काय आवडलं? शिकारी सगळं एक निपटून टाकलं सगळंच आवडलं. मित्र चॅनल दाखवून त्यांच्या डुप्लिकेट स्माइल नको. किती सुंदर असं लोकेशन आहे आणि या बाजूला तुम्हाला दिसत असेल तर शाहू पॅलेस. अतिशय सुंदर वाटतं इथं आल्यानंतर. खरंच आपला इतिहास किती म्हणजे देखणा आणि किती समृद्ध होता याचं उदाहरण थोडक्यात तुम्ही इथं कोल्हापुरात पाहू शकता. हा न्यू पॅलेस आहे. आणखी एक आहे पॅलेस असं ऐकलंय मी. सो तितकं मला नाही माहिती आहे कारण आणखी मी तितकं कोल्हापूर एक्सप्लोअर केलेलं नाही आहे. पण इथं पाहू शकता की ते छान वाटतं ते. आणि मई आणि हे इथं थांबले तर चला कसा वाटला तुम्हाला शाहू पॅलेस मला नक्की सांगा. आणि आणखी पण गर्दी वाढतेच आहे. मला वाटतं 6 पर्यंत काहीतरी टायमिंग आहे आणि 6च्या नंतर बंद होतो शाहू पॅलेस. त्यामुळे अगोदर आम्ही इकडे आलो त्यानंतर परत बाकी कोल्हापूर कधी फिरू शकतोय कारण की टायमिंग वगैरे असं इथं आहे तेवढंसं टायमिंग. 5 वाजले. तर इकडच्या बाजूला भरपूर सारे हरिण आहेत. तर आता पाहूया आपण काय आहे रे रणू. हो तू म्हटला होतास. हे बघा किती सारे आहेत ना. इथून जवळ वाटतात एकदम आहे की नाही. खाल्ले सगळे
तुम्हाला दिसत असेल बघा किती सारे हरिण आहेत, काळवीट पण आहे आणि अगदी जवळून इथून दिसतात. हे बघा हे संपला. हे बघा आयुष आणि श्रीची मस्ती चालली आहे. हरिणाला भरवतात ते. ओ स्वतःच जेवण हाताने जेवता का रे तुम्ही? बघा काय काय आणलंय श्रीने, आयुषने आणि यांनी सुद्धा. शाहू पॅलेस मधनं निघण्याची वेळ झाली आहे ना. महाद्वार रोडला आलोय. आई अंबाबाईचं दर्शन घ्यायचंय कारण की कोल्हापूर म्हटलं की आलंच ह्या सगळ्या गोष्टी. तर शाहू पॅलेस झाला पाहून आता आई अंबाबाईचं दर्शन आणि त्यानंतर आतमध्ये दोन्हीकडे पण अलाउड नाही. न्यू पॅलेसला पण नाही, म्हणजे शाहू पॅलेसला पण नाही आणि इथं पण नाही. पण आम्ही कळसाचं दर्शन तुम्हाला नक्की घडू आणि मागे इकडे दिसत असतील तुम्हाला श्री वगैरे सगळे. तर महाद्वार म्हणजे वर्षाच्या आवडीचा परिसर सुरू झाला. मला खूप करमतंय. बघा आपले सबस्क्रायबर इच्छा पण भेटले आणि याच्या मुलींनी ओळखलं. मला ते खूप विशेष वाटतं कारण कसं असतं बघा आपल्या खूप इच्छा होती की तुम्हाला भेटायचं आणि आम्ही वाटत की आम्हाला महालक्ष्मी मंदिरात किंवा रंकाळ्याला कधीतरी ऍटलीस्ट भेटलं. खूप म्हणजे खूप वाटलं होतं. आता मुलीला मी म्हटलं ना नसतील दाखवतो, मला वाटलं नाही. पण तुम्ही असं टर्न केल्यानंतर काय तुमचं रुपाली. अच्छा तर बघा खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे इतकं काळजीपूर्वक तुम्ही आता ते एक व्हिडिओ अपलोड केला होता दिवाळीतला पंत्या लावायचा, तो पाहिल्यानंतर त्या खरंच लिटरली इमोशनल झालेला. म्हणजे असं वाटतं की नाही बाबा आपलं इथं कुणी नसलं तरी ही फॅमिली आपली आहे. छान वाटलं मला पण भेटून. श्रीला पण भेटायचं हो आहे की श्री एक मिनिट. सगळे व्हिडिओ पाहता तुमचे व्हिडिओ. तुम्ही प्रॉपर कोल्हापूर? हो आम्ही दिलेच आहे. हा घ्या तुमच्या श्री. कोल्हापूरला श्री खूप म्हणजे खूप दिवसापासून आमची इच्छा होती. ह्यांना पण वाटत होतं की कोल्हापुरात तुम्ही कुठेतरी आम्हाला भेटावं कधीतरी. होतं खरं आपण मनातून विश केल्यानंतर आम्हाला कधी भेटणार असं वाटत होतं. ते कसं मनातून विश केलं की होतं झालंच की. मला पण छान वाटलं. इथून पुढे काळजी घेऊन व्हिडिओ करा. आम्हाला खूप वाईट वाटलं त्यांचं. आम्ही खूप आदरलो. योगायोगानं म्हणजे ते कसं त्याला घेर भरपूर होतं त्या आणि कळलं पण नाही. ते काय आलोय अंबाबाईच्या दरबारामध्ये. पाहू शकता किती सुंदर लोकेशन. म्हणजे ते नाही का दिवे वगैरे प्रज्वलित करतात आणि खरंच एन्व्हायरमेंट अप्रतिम असं आहे. म्हणजे काय बोलावं की चैतन्य आणि ते जे तेजस्वी ओजस्वीपणा असं ते सगळं इथं तुम्हाला एकदम पॉझिटिव्हिटीने फुल ऑन दिसतं. तर पाहू शकता कोल्हापूरला आलं की अंबाबाईचं दर्शन जितकं इसेन्शियल आहे तितकंच त्याच तुलनेमध्ये कोल्हापुरी साजचं अट्रॅक्शन किंवा तो एक हे कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी साज या गोष्टी सुद्धा तितक्याच जास्त प्रामुख्याने येतात. आणि त्यामुळे मग इथं आल्यानंतर प्रत्येक जण काहीतरी घेऊन जायचं म्हणजे कोल्हापुरी साज तरी घेऊया, कोल्हापुरी चप्पल तर घेऊया असं असतं. तर मी पण खरेदी करते. दर्शन घेतले आणि निघालोय आम्ही आता. पुढे थोडीशी खरेदी वगैरे करायची. सो चला. तर देवाचे कपडे वगैरे खूप छान मिळतात आणि मला खूपदा कमेंट आलेली की स्वामींचं जे वस्त्र आहे ते तू कुठून घेतलेलं. तर इथंच महाद्वार रोड म्हणजे देवीचं जे काही महाद्वार आहेत ते त्याच्या बाजूला तिथनं मी बऱ्याच वेळा 2-3 तरी घेऊन गेलेली आहे आणि छान. हा 50ला 100 ग्रॅम आहे, हा 80ला 100 ग्रॅम आहे, हा बैठकीत आहे. ह्याचा सिमेंट बघा. शुद्ध हळदीचे कुंकू पिंजर अंबाबाई प्रसन्न.
लेमन गोळ्या खाल्ल्या दोघं लेमन गोळ्या मी